मित्रमैत्रिणींनो, तुमचं पुन्हा एकदा माझ्या चॅनलवर स्वागत आहे. महाराष्ट्राचा जल्लोष. तर कसे आहात तुम्ही मित्रमैत्रिणींनो? आय होप तुम्ही मजेतच असणार. तर आज आपण जी काही आईसाहेबांनी माफी मागितलेली आहे त्या संदर्भात बोलणार आहोत. आईसाहेबांनी माफी मागितलेली आहे. कोणाची? लोकांनी बघितलंही असेल तर माधुरी वाघजी पाटील यांची जाहीरपणे आईसाहेबांनी माफी मागितलेली आहे. तर कित्येक लोकांना माहिती असेल का मागितली आहे, काहींना माहीत नसेल. तर त्याच्याबद्दल मी सांगते, ज्यांना माहीत नाही आहे त्यांच्यासाठी, की त्यांच्यावर जे काही गच्ची प्रकरण झालं होतं तर मास्टरमाइंड म्हणून माधुरी त्यांना घोषित करण्यात आलं होतं. विजया काकूंनी त्यांचं नाव घेतलेलं होतं आणि त्यावेळेस आईसाहेबांनी खूप शिव्या दिल्या, खूप घाण प्रकारे बोलली आणि टाळ्या वाजल्या आणि जो काही त्यांचा राग होता तो काढला. तर त्यांचं असं म्हणणं होतं की त्यानंतरही मला भरपूर काही सांगितलं गेलं की माधुरीबद्दल अशा रेकॉर्डिंग आहेत, घाण प्रकारेच्या रेकॉर्डिंग्स आहेत आणि तिचं एका व्यक्तीसोबतही आहे. सतीश दादाबद्दल पण भरपूर काही बोलल्या गेलेलं होतं. त्या दोघांचं रिलेशनबद्दल बोलल्या गेलं. 2 माणसांना फसवलं याबद्दलसुद्धा आपण एक रेकॉर्डिंग ऐकली. ती कालचीच होती, अश्विनीकडे होती. तर भरपूर अशा काही गोष्टी समोर आल्या की ज्याच्याने असं कळत गेलं की कुठेतरी माधुरीताई सत्य आहे आणि त्या मास्टरमाइंड नाही आहेत. कारण की त्यांनी ज्यावेळेस घोषित केलं त्या दुसऱ्या दिवशीच त्यांनी त्यांचे पुरावे टाकलेले होते रेकॉर्डिंगचे, शोधून काढून. आणि त्यानंतर क्लीन चिट एक मिळाली की त्यामध्ये माधुरी सखी मंच नाही आहे. त्यानंतरही माधुरीताईंनी मग थांबले नाही. त्यांनी काय केलं सगळ्यांना माहिती आहे. विजयाताईंसोबत त्यांनी पोलिसात केस केली. दुबईलासुद्धा त्यांनी गेलेले होते. तिकडचं काही केसचं आपल्याला माहीत नाही, त्या तेवढी चर्चा काही झाली नसेल त्यांची किंवा मला माहीत नसेल. पण पुण्याच्या केसचं माहिती आहे. विश्रांतवाडी पोलीस स्टेशनला जी काही केस केल्या गेली तिकडं माधुरीताई गेलेल्या होत्या विजयाताईंना घेऊन आणि तिथं त्यांनी केस केली आणि अजूनही केस चालू होती. त्यानंतर त्यांनी खूप काही प्रश्न विचारले की खरंच ट्रान्सजेंडर ॲक्ट जो आहे त्याच्यामध्ये असं मारझोड केली, शिव्या देणं चालतं का, आणि खरंच तुमचं ऑपरेशन मीन्स झालेलं आहे का, खरंच ट्रान्स वुमन झालेले आहेत का, तर ऑपरेशनचं सर्टिफिकेट दाखवा. त्यांच्या मुलीचा फोटो कम्युनिटीमध्ये, त्यांच्या भरपूर अशा काही गोष्टींवर टीका करणं किंवा बोलणं चालू होतं. तर त्या गोष्टींचा त्रास कुठेतरी आईसाहेबांना होत होत्या. रिपोर्टर एक दादा आहे ते पण करतातच आहे याचा शोध. तर त्यांना असं वाटत होतं कुठेतरी की आपल्याकडनं एक चूक झालेली आहे. त्यांनी असं लाईव्हमध्ये सांगितलं की मी 21 दिवस वाट बघत होती, मला पुरावा पाहिजे होता. 1 महिना मी शांत होती, पण आता मला सगळा पुरावा मिळाला. मी सगळं बघितलं, शोधलं. माधुरी वाघजी पाटील ही कुठल्याच मास्टरमाइंड म्हणून कुठेच नाही आहे, कुठेच तिचा हात नाही आहे, तिचाच नाही, सखी मंचमध्ये कोणाचाच हात नाही आहे असं त्यांनी जाहीर सांगितलं. आणि त्यांनी त्यांची 2 ते 3 वेळा सखी मंचची आणि सर्वांची, माधुरीताईंची आणि ज्या काही बायकांना त्यांनी हर्ट केलं असेल सर्वांची माफी मागितलेली आहे. 2 ते 3 वेळा त्यांनी माफी मागितली आणि सगळ्यात महत्त्वाचं माफी मागितली मोठ्यापणानेच. ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. पण अशी जशी चूक मारहाणीची झाली, कायदा हातात घेतला, तशी चूक पुन्हा तुम्ही करू नका की जेणेकरून तुम्हाला परत हे माफी मागावी लागेल. कारण की एक चूक कोणीही माफ करतं, दुसरी चूक कोणी माफ करत नसतं. तर त्यामुळे तुम्हाला सांगणं आहे की जेही तुम्ही यापुढे कराल किंवा सोशल मीडियावर बोलाल तर ते विचार करून बोला. कारण की आपण भावनेच्या भरात बोलून जातो, रागात बोलून जातो, पण नंतर त्याचं वेगळंच रूप बाहेर येतं. आणि माधुरी त्यांनासुद्धा विनंती आहे की हा जर विषय आता थांबला असेल तर रोज रोज त्यावर लाईव्ह न घेता तुमचं जे काही आहे सपोर्ट करायचं छोट्या आयडींना किंवा गप्पा करायचं, किंवा एखाद्याला काही अन्याय होत असेल घरेलू वादमध्ये, म्हणजे जसं राजश्रीताईला सपोर्ट केला, मोहिनीताईला पण केला होता तुम्ही, तशा प्रकारचे वाद वगैरे काही जे काही असेल ते चांगलं कार्य तुम्ही करा, समाजसेवा तुम्ही करा, पण ना की हे भांडण करा. कारण की काय होतं, वादामुळे जे काही सबस्क्रायबर्स आहेत त्यांचं हे होतं मनाचं, अरे पुढे काय होणार आहे, पुढे काय होणार आहे. काही याच्यातले सबस्क्रायबर्स असतात, काही यातले असतात की हे वाद कुठेतरी थांबायला पाहिजे, आमच्या मुलांवर, आमच्या याच्यावर, माइंडवर इफेक्ट होतो, यातले काही आहे. आणि काही आहेत ते मजा घेणारे असतात की मजा बघतात की इकडं वेगळी कमेंट, तिकडं वेगळी कमेंट, म्हणजे इकडच्या व्यक्तीला, म्हणजे मंचाकडे गेलं तर मंचाच्या सपोर्टने बोलायचं,
आईसाहेबांच्या लयावर गेलं तर आईसाहेबांच्या याच्या सपोर्टने बोलायचं. म्हणजे जिकडे गेलं एकमेकांच्या सपोर्टने बोलायचं असं चालतं. तर मला वाटतं हा वाद त्यांनी थांबवायला पाहिजे. आणि काही जर झालंच तर मग तुम्ही तुमचं जे काही काम असेल किंवा काही बोललं मध्ये काही कोणी काही केलं तर तुम्ही घ्या तो विषय. पण आता जर शांत झालं असेल तर आता पेटवू नका, हेच सांगायचं आहे मला या व्हिडिओमध्ये. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी आपली आणि आपल्या परिवाराची काळजी घ्यावी.